साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। याच्यात अत्यंत गंभीर विषय असा आहे की खोट्या सह्या करून शासनाचे पैशाचा अपार झालेला आहे, परंतु 10 दिवसात कुठल्याही प्रकारचं कसलीच कारवाई जिल्हा परिषदेकडून दिसत नाहीये। कारण पालकमंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलेलं आहे की याच्या मागे काही गॉडफादर सुद्धा आहेत। तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सगळी लोक आज अनभिज्ञ आहेत की त्यांना उत्सुकता आहे की याच्या मागचे गॉडफादर कोण आहेत आणि यांच्यावर कारवाई का होत नाही। माजी आमदार वैभव नाईक यांनी तर आपल्यावर डायरेक्ट आरोप केलेले आहेत। या सगळ्याचं सोक्ष लावण्यासाठी, त्याच्या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जिल्ह्याचं शिष्टमंडळ इकडे आलेलं आहे। याचं कारण असं आहे की गेले अनेक वर्ष, आताच ही सत्ता आलेली आहे जिल्हा परिषदेवर, पण त्याच्यापूर्वी अनेक वर्ष इथे प्रशासकाचा कारभार होता। प्रशासकाच्या कारभारात अनेक गैरव्यवहार झाल्याचं आम्ही ऐकलेलं आहे आणि आता तर भाजपची सत्ता आलेली आहे, शिवसेनेची सत्ता आलेली आहे आणि त्याच्यात जर असं होणार असेल तर याला सगळ्याला जबाबदार कोण आणि या जबाबदार लोकांवर कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहोत। आणि साहेब, तुम्हाला आम्ही स्पष्ट सांगतो की जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या चेंबरमधून आज उठणार नाही। काय झालं तरी तुम्ही आम्हाला सांगा, 8 दिवस, आम्ही 8 दिवस इथे बसून राहू, तुम्ही सोडू सुद्धा, पण जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमच्यापैकी कोणी बाहेर जाणार नाही। उलट अजून आमचे कार्यकर्ते इथे येत राहणार। आमची स्पष्ट मागणी अशी आहे की ही जी लोक आहेत जबाबदार, यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कसंही करून पोलिसांची कारवाई झाली पाहिजे। आणि जी लोकांना आज जो संशय आहे, लोकांचं असं म्हणणं म्हणजे संशय आम्ही निर्माण केलेला नाही, संशय हा लोकप्रतिनिधींनी निर्माण केलेला आहे की याच्यात त्यांनी डायरेक्ट आपल्यावर आरोप केलेले आहेत। तर याचं सुद्धा स्पष्टीकरण जिल्हा परिषद मधले कोण कर्मचारी याच्यात, कारण कर्मचाऱ्यांच्या सहभागाशिवाय एवढा मोठा फ्रॉड होणं हे शक्य नाही। तर त्याच्यामुळे हे जे चित्र आहे ते आपण स्पष्ट करावं, त्याशिवाय आज आम्ही इथून उठणार नाही, हे आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतो। हे जे काय चाललेलं आहे ते अगदी घृणास्पद आहे। त्याचं कारण असं आहे की इथे छत्रीचे घोटाळे झाले, पुस्तकाचे घोटाळे झाले, कुकरचे घोटाळे झाले ह्याच्या आधी, आणि आता हे नवीन काढलेलं आहे की त्या डुप्लिकेट सह्या करून बिलं काढण्या इथपर्यंत त्यांची मदत गेलेली आहे। तीच लोक आहेत, याच्यात बदल काय झालेला नाही। दुसरं तुम्हाला असं सांगायचं वाटतं की आज आमच्या अध्यक्षांनी जे सांगितलंय की आम्ही इथे आलेलो आहोत ते आम्ही याचा मोक्ष झाल्याशिवाय इथून हलणार नाही। त्याचं कारण अजून एक दुसरं असं आहे की सुशिक्षित बेकार म्हणून जे इंजिनियर लोकांना तुम्ही कामं देता, त्या कामामध्ये सुद्धा बघून कामं दिली जातात। त्यांची लोक असतात त्यांनाच कामं दिली जातात, नाहीतर त्यांना दिली जात नाही, त्यांना बाहेर काढले जातात। माझ्या कानापर्यंत असं आलेलं आहे की ते काम तू भरायचं नाही। आणि साहेब, आम्हाला हेच कळत नाही की सुशिक्षित बेकारांना तुम्ही कामं देतात, ती बिलो भरतात टेंडर की कॉस्ट टू कॉस्ट देतात। बिलो भरायला देणं टेंडर लावतात आणि ती टेंडर त्यांना देतात। अशा प्रकारचे सुद्धा हे घोटाळे म्हणतो आम्ही। का घोटाळे असे होतात ह्याच्यावर साहेब योग्य ती कारवाई झाली पाहिजे। सुशिक्षित बेकारांना सुद्धा त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांना ते काम मिळालं पाहिजे। आणि हे जे काही घोटाळे आहेत, पाठीमागचे सुद्धा घोटाळे आम्हाला सगळे माहिती आहे। टोटल जर काढायला गेले ना तर उलट त्या मागच्या ह्याच्यामध्ये अगदी कुकर पासून ते छत्रीपासून ते पुस्तकापर्यंत, गणवेशापर्यंत जे घोटाळे आहेत, हे सगळ्या घोटाळ्यांची सुद्धा तुम्ही चौकशी करायला पाहिजे, एवढी आमची तुमच्याकडे मागणी आहे। आणि त्या जलजीवनच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे असं आम्हाला माहिती मिळालेली आहे। अनेक ठिकाणी कामं करून, अर्धी कामं सोडून, पैसे अर्धे काढून खाऊन हात पुसून मोकळे झालेले ठेकेदार, आणि या कामाचा का छेडा लागत नाही किंवा तुम्ही ती व्यवस्था बंद करणार की चालू करणार आहात, ह्याचंही आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे। आमच्या गावामध्ये नवीन कुर्लीची जलजीवनची जी व्यवस्था आहे ती लोरा ग्रामपंचायतीला काम दिलेलं आहे। असं कसं चालणार ढोबळता, आणि ते अर्धवट का म्हणून ठेवलंय, गावात कुठलीही पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि त्या ठेकेदारांनी पैसे काढले त्यांचं काढणार आहे। अशा ठेकेदारांवर जिल्ह्यातल्या सगळ्याच कारवाई झाली पाहिजे आणि बिलकुल जिल्ह्यामध्ये कुठलीही जलजीवन व्यवस्था पूर्णत्वाची एकही कारणांच्या गोष्ट नाही। मग एवढे करोड रुपये तुम्ही केलात काय? बरं, याच्यामध्ये कोण आहेत अधिकारी? पेमेंट कोणाच्या आदेशाने काढतात? ते काम पाहणी केल्याशिवाय त्याची पाहणी होत नाही, ठाकूर मातूर कागदावर घेतलं जातं
आणि यांची बिलं काढली जातात आणि हे जे आहे हे फक्त सत्ताधारी ठेकेदार आहे. इतर लोकांना कामच मिळत नाही आणि ही सुद्धा पद्धत बंद झाली पाहिजे. जो लीडने येईल, जो कायदेशीर येईल, अशा लोकांना काम मिळालं पाहिजे. ठेकेदार फक्त तेच आहे आणि सगळे ठेकेदार भ्रष्टाचारात बरबटलेले आहेत आणि अधिकारी बरबटलेले आहेत. या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही इथून हलणार नाही. जेवढे दिवस बसावं लागेल तेवढ्या दिवस बसायची व्यवस्था करणार आहे. तुम्हालाही आम्ही काम करू देणार नाही. याचा दोषमुक्त लागला पाहिजे. अनेक प्रकरण आहेत जिल्हा परिषदची. तो पोषण आहार देतात त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे. शाळेच्या मुलांना देतात आहार वेगळा आणि त्यांना मिळतो वेगळा. शाळेची परिस्थिती बघा आहे ती. या सगळ्या गोष्टीला छेडा लागला पाहिजे. जिल्हा परिषदमध्ये मी आल्यापासून किंवा त्याच्या अगोदर प्रशासकीय अधिकारी जेव्हा होते नॉर्मली अशा गोष्टी कोण करायचा प्रयत्न करत नाही. खोट्या सह्या करणे आणि पैसे करण्यासाठी. तर ही खोटी सही केली हे बरोबर आहे, चुकीचं नाही. म्हणजे खरं आहे तेव्हा तिने खोटी सही केली. आता ही खोटी सही कशी लक्षात आली? एक कॉन्ट्रॅक्टरने सांगितली सर माझे इतके पैसे बिल राहिलेलं आहे आणि तेवढं होतं. ते म्हणाले निम्मच कसं बिल राहिलं. त्यानंतर मग सावंत जे आमचे एक्झिक्युटिव्ह आहे अत्यंत प्रामाणिक आणि साधा माणूस आहे आणि आमच्या सावंतांनी येऊन बघितल्यानंतर त्याला लक्षात आलं की बाबा बिल बरोबर आहे, बिल चुकीचं नाही. त्यानं काम केलं त्या कॉन्ट्रॅक्टरने किंवा जेवढी आता 13 बिलं त्यांना सापडली आहेत त्या 13 बिलांच्या मध्ये कामं झालेली आहेत ती बिलं बरोबर आल्या. पण सावंतांच्या सह्या म्हणजे खालून जे आल्या सह्या त्या सगळ्या सह्या एमबी रेकॉर्डिंग झालंय, सगळं झालं. त्यात फोटो जिओ टॅगिंग, आता जिओ टॅगिंग केलं जातं म्हणजे तुम्हाला तिथं जाऊन त्याचे फोटो वगैरे काढावे लागतात. ते जिओ टॅगिंग केलेलं आहे. फक्त ते सावंतांना त्यांची सही बोगस केली आणि ती मग फायनान्सकडे. जेव्हा हे सावंतांना त्या कॉन्ट्रॅक्टरनी सांगितलं तेव्हा तिने तपासल्यानंतर मग आणखीन तपासायला सुरुवात केली. अशी 13 बिलं सापडल्यानंतर ते लगेच आमच्या ॲडिशनल सीओच्या ॲडिशनल सीओनं पण वाटलं किंवा हे जरा गंभीर आहे. त्यांनी मला लगेच म्हणून सांगितलं सर असं असं झालं पडशी टिप्पणी घ्या त्याच्यात करायचं. त्यांनी लगेच टिप्पणी आणि त्या दिवशी सही करून त्याच्यात इन्क्वायरी कमिटी नेमली. इन्क्वायरी कमिटीमध्ये सगळे आमचे उदय पाटील जे DRDAचे अधिकारी आहेत, ॲडिशनल सीओ वगैरेचे आहेत आणि ती सगळी बिलं तपासली. त्या कॉन्ट्रॅक्टरना नोटिसा काढल्या ज्यांची बिलं निघालेली होती आणि त्याबरोबर ज्यानं केलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरनी लेखी लिहून दिलं की ह्याने हे केलेलं आहे. त्याला नोटीस काढली. तो अनऑफिशियली येऊन त्याला सांगून गेला की सर मी केलं. अनऑफिशियली सांगितलं. त्याला लेखी लिहून देऊन सांगितलं तो द्यायला तयार. ते त्यांनी रिपोर्ट व्यवस्थित तयार केलं. माझ्याकडे आल्यानंतर मी लगेच त्याच्यात सांगितलं की याच्यात खोगं आहे कारण ही गंभीर चूक आहे, त्याला आपण माफ करता. त्याच दिवशी म्हणजे त्या दिवशी पडसाद आले त्या दिवशी आम्ही ॲडिशनल सीओ आम्ही सगळ्यांनी बसून ठरवती गुन्हे नव्हते. तोपर्यंत सावंतांच्या घरी काही प्रॉब्लेम होते म्हणून सावंत रजे त्याच्यात अधिकार पण सावंतांना दिले. सावंतांच्या घरी प्रॉब्लेम झाला सावंत रजे होते त्याच्यावर दिले. अदरवाईज ज्या दिवशी आम्ही सही केली होती त्या दिवशीच गुन्हे. पोलिसांच्याकडे जे दप्तर जे द्यायला लागतं त्याला काय काय द्यायला लागतं ते जाऊन सावंत स्वतः जाऊन PI आणि ह्यांच्याशी बरोबर चर्चा करून आले काय काय द्यायला लागेल आम्हाला FIR कसं करायला हे सगळं करून आले. तोपर्यंत त्यांना धरून फोन आला त्यांच्या पोलीस ॲडमिशन सगळे एकत्र लागले होते त्यामध्ये थोडं डिले झालं. त्यानंतर आम्ही याच्यात गुन्हे नोंदून सगळं झालं. एवढाच मुद्दा आहे. हा प्रश्न जो होता हा एका सहीचा नव्हता. इथे आल्यानंतर वस्तुस्थिती वेगळी आहे आमच्या लक्षात आलेलं होतं की गेले अनेक दिवस या सह्यांच्या विषयावरून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं राजकारण तापलेलं होतं. पालकमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की याच्या मागे गॉडफादर आहेत म्हणून कोणतरी आणि त्यांना कालच पालकमंत्री असं बोललेले होते आणि वैभव नाईक माजी आमदारांनी असं सांगितलं होतं की याच्यात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचाच हात आहे. तर याच्याविषयीचा संभ्रम दूर व्हावा याच्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तर्फे आम्ही इकडे आलेलो होतो. आमची ही प्रमुख मागणी होती की काही झालं म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काय सोकावता कामा नये. त्या संबंधित माणसांवर आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कुठल्याही परिस्थितीत गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि आताच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ती मागणी मान्य केलेली आहे. आजच पोलिसात त्या लोकांवर गुन्हे दाखल होत आहेत. आज संध्याकाळपर्यंत तो जो ठेकेदार आहे ज्याने हे काम केलेलं होतं त्याच्यावर आज फौजदारी
स्वरूपाचा गुन्हा दाखल केला जात आहे हे आता जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. पण त्याचबरोबर आमची मागणी अशी आहे की याच्या मागचे जे गॉडफादर आहेत ज्याचा उल्लेख पालकमंत्र्यांनी केलेला आहे त्यांची नावं सुद्धा जनतेसमोर येणं आणि त्यांना सुद्धा या प्रकरणात जबाबदार धरून त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी ते जर नाही झालं तर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही उभं करणार आहोत.